नमस्कार, मी श्रद्धा टपाल, टिटवा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत। चला पाहूया त्याच्या काही ठळक घडामोडी। कल्याण डोंबिवली महानगरपालिका आरक्षित भूखंडावर सामाजिक संस्थांच्या पुढाकाराने आज आंबिवली आणि टिटवाळा परिसरात प्रशासकीय आयुक्त डॉ विजय सूर्यवंशी यांच्या हस्ते वृक्षारोपण। कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने महापालिका क्षेत्रात संपादित केलेल्या आरक्षित भूखंडा सभोवताली वृक्ष लागवड करून सदर भूखंड सुरक्षित करावे, तसेच त्या भूखंडाचा विकास होईपर्यंत ते भूखंड मुलांना खेळण्यासाठी उपलब्ध करून देण्यात यावे, असे निर्देश महापालिका प्रशासकीय आयएएस आयुक्त माननीय डॉ विजय सूर्यवंशी यांनी यापूर्वीच महापालिकेच्या सर्व प्रभाग क्षेत्र अधिकारी यांना दिले आहे। त्याचप्रमाणे महापालिकेने संपादित केलेल्या भूखंडावर वृक्षारोपण करण्यासाठी सामाजिक संस्थांनी पुढे यावे, या महापालिका आयुक्त डॉ विजय सूर्यवंशी यांनी केलेल्या आवाहनाला उत्तम प्रतिसाद मिळाला असून डॉ नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाबरोबरच मॉर्निंग वॉक ग्रुप कल्याण, कल्याण रनर्स ग्रुप, रोटरी क्लब ऑफ न्यू कल्याण, रोटरी क्लब ऑफ डोंबिवली वेस्ट, कल्याण जनता सहकारी बँक, कुणबी समाज प्रतिष्ठान, आय नेचर फाउंडेशन, इनरव्हील क्लब, डोंबिवली पूर्व यांनी देखील महापालिकेच्या वृक्षारोपण मोहिमेत सहभाग घेण्यासाठी सहमती दर्शवली आहे। या मोहिमेचा एक भाग म्हणून दिनांक 9/7/2021 आज सकाळी अप्रभाग क्षेत्र परिसरातील स्वराज्य नेपच्यून, आंबिवली पश्चिम व थारवाणी प्रोजेक्ट टिटवाळा या परिसरात कल्याण डोंबिवली महानगरपालिका व डॉ नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने राबविल्या जाणाऱ्या वृक्षारोपण मोहिमेअंतर्गत महापालिका प्रशासकीय आयुक्त डॉ विजय सूर्यवंशी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले। या मैदानावर मुलांना खेळण्यासाठी चांगली सुविधा उपलब्ध होईल, तसेच नागरिकांना देखील फेरफटका मारण्यासाठी या मैदानाचा उपयोग होईल, अशी माहिती महापालिका प्रशासकीय आयुक्त डॉ विजय सूर्यवंशी यांनी यावेळी दिली। या समयी विभागीय उपायुक्त अर्चना दिवे, महापालिका सचिव तथा मुख्य उद्यान अधीक्षक, अप्रभारी प्रभाग क्षेत्र अधिकारी, सहाय्यक जनसंपर्क अधिकारी माधवी पोफळे, त्याचप्रमाणे डॉ नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचे संदीप भंडारी हे उपस्थित होते। यावेळी करंजा, सीताफळ, चिंच, कोकम, शिरीष या देशी झाडांची लागवड करण्यात आली। टिटवाळ्यांसाठी व्हिडिओ अट क्षितिज टपाल। तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी। पुन्हा भेटूया याच ठिकाणी। धन्यवाद।